1.1 An Astrologers Day Part-2. The astrologer was sitting in a square area where all type of the peoples were coming together. They are coming and going for their business purpose. That was the total vociferous condition of the astrologer. So he was thinking over the particular business. That business is related with the customers. So the vendors were coming and going here and there, and they're changing the names of their particular products. For example, Delhi Almond, Bombay Ice Cream, and Raja Delicacy. All those names are given for the particular things, and that names were listened by the astrologer. He was sitting under a tamarind tree at the time of the day, but it was highly impossible to that astrologer at the time of night because there was a scarcity of light. But he was trying to adjust with that business because the light was coming from the cycle shop. That light was very dim. Whenever there was time to close, that time the astrologer was trying to adjust with that condition because that condition is definitely very advantageous to him. Some customers are coming and sitting in front of him, but at the time of night because they have their special time. They are not coming according to the willing of the astrologer. So the business time was the time of night. So that type of the condition completely known to that astrologer. Therefore, he tries to adjust with that business. आता पॅरेग्राफ मध्ये काय सांगितलंय? त्या पॅरेग्राफ मध्ये सांगितलेलं आहे की तो ज्या चौकात बसलाय त्या चौकामध्ये चारी बाजूने दळणवळण आहे. सर्व बाजूने वाहनं येतात अशा एका ठिकाणी तो बसलेला आहे. म्हणजे त्यातून लेखकाला सांगायचं आहे की ज्यावेळी तुम्ही एखाद्या चौकामध्ये बसता त्यावेळी सगळ्या प्रकारची माणसं तिथे येतात. याचा अर्थ त्या सगळ्या प्रकारच्या माणसामध्ये तुमचं गिराईक असू शकतं. आणि ही ही चाणाक्ष नजर त्या ज्योतिषाची आहे आणि ती नजर फक्त गिराईक शोधते आणि म्हणूनच ते तो त्या चिंचेच्या झाडाखाली चौकात बसलेला आहे. मग ज्यावेळी वेगवेगळे असणारे गिराईक येतात, धंदेवाले येतात, व्यावसायिक येतात, त्यावेळी ते आपल्या मालाची वेगवेगळी नावं देतात. कोणी त्याला बॉम्बे आईस्क्रीम दिले तर ते कोणी त्याला दुसरं नाव जे दिले ते डेली आल्मंड आहे, राजा डेलिकसी आहे, असे वेगवेगळ्या नावाने प्रॉडक्ट विकले जातात. आणि ते प्रॉडक्ट असणारे वेंडरवाले किंवा भंगारवाली माणसं त्या ठिकाणी फिरत असतात. ती माणसं आपल्या वेगळ्या वस्तूंची नावे वेगवेगळी देतात. ती ही नावं काय करत असतो तो ॲस्ट्रॉलॉजर ऐकत असतो. याचा सगळा परिणाम त्याच्या मनावरती होतोय. जरी ही माणसं जर वेगळी नावं वापरून जर धंदा करत असतील तर मी माझा धंदा ज्योतिषाचा का करू नये हेही त्याच्या मनामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये ठाण मांडलेल्यामुळे तो सर्वत्र असा बघत राहतोय, फिरत मात्र नाही. आणि मग कालांतराने त्याच्या लक्षात येतं की आपणाला सुद्धा धंदा करायचा असेल तर आपण या चौकामध्ये केला पाहिजे. पण दिवसा काही प्रमाणामध्ये त्याचा धंदा होतो, त्याला गिराईक मिळतं, पण रात्रीच्या वेळेस सुद्धा त्याला गिरायकाची आवश्यकता आहे. पण रात्रीच्या वेळेला तो ज्या चौकामध्ये बसलेला आहे त्या चौकामध्ये त्याच्यावरती लाईट किंवा उजेड पडत नाही. कारण महानगरपालिकेने जे लाईटीचे पोल उभे केलेले आहेत त्याच्या खाली तो बसतोय. पण हळूहळू कालांतराने लाईट डीम होत जाते कारण चौक लांब आहे. मग त्याला सायकलच्या दुकानातून जो उजेड येतोय त्या उजेडावरती तो आपला धंदा करतोय. पण ज्या वेळेला सायकल दुकानदाराचं घरी जाण्याची वेळ होते तेव्हा तो दरवाजा बंद करतो. दरवाजा बंद केला त्यावर लाईटही बंद होते आणि त्यामुळे त्याच्या धंद्यावरती विपरीत परिणाम होतो. आणि मग शेवटी त्याला आपलं जे काही असेल ते सर्व गुंडाळावं लागतं. म्हणजे त्याच्या मनामध्ये परत एकदा गोंधळ निर्माण होतो की आपण आता व्यवसाय करावा की नको. आणि रात्रीच्या वेळी ठराविक मर्यादेपर्यंतच गिराईक येत असतं. कारण प्रत्येक गिराईक हे काही ठरवून येत नसतं. कारण गिराईक असे असतात की त्यांना रात्री वेळ मिळतो, पण काही गिराईक रात्री येतात. या सगळ्या शोधामध्ये त्या असणारे ॲस्ट्रॉलॉजीचे डोळे आहेत आणि म्हणून तो चिकित्सक प्रवृत्तीने गिराईकडे बघतोय, त्यांचे चेहरे न्याहाळतो आहे. Crisscross of light rays and moving shadows. This suited the astrologer very well. For simple reason, he had not the least intended to be astrologer. When he began life, he knew no more of what was going to be happen to others than what was going to happen to himself next minute. He was a much stranger. He was a much stranger to stare at were the innocent customer. Yet he said things which pleased the astonished everyone. That was more a matter of study, practice, shrewd the guesswork,
all the same, it was as much an honest man's labor, any other, he deserved the wage carried home to end of the day. Whenever the customers were coming in front of the writer, he was keenly watching those. He was keenly watching those customers. But sometimes his eyesight was failed. He did not try to judge the exact customer. His eyes were searching his customer, but he was not totally successful to search the customer. But he tries his level best to find out the customer on the spot. याची नजर जी आहे ही गिराईक शोधते, पण 100% गिराईक शोधण्यामध्ये त्याला यश मिळेना. म्हणजे प्रत्येक व्यवसायामध्ये सुरुवातीच्या कालावधीत लगेच धंदा होईल असं नाही. गिराईक आपल्याला लगेच मिळेल असं नाही. त्यासाठी गिरायकाची वाट पाहावी लागते आणि म्हणून तो ॲस्ट्रॉलॉजर काय करतोय, त्या चौकामध्ये बसून गिरायकाची किंवा ग्राहकाची वाट पाहतोय आणि शेवटी अशी वाट पाहत असतानाच हळूहळू काय होतं, दिवस संपून जातो, म्हणजे रात्रीची वेळ होत असते. He had left his village without any previous thought or plan. He had continued there would be have carried on the work of the forefather, namely tilling the land, living, marrying, and ripening of his cornfield and ancestral home, but that was not to be. He had to leave home without telling anyone. He could not rest till he left behind a couple of 100 miles. To a villager, it is a great deal, as if an ocean flowed between. The astrologer had left. The astrologer had left his village for the business purpose. So he had said goodbye to his village and came to the particular place where his business was well settled. So he had forgotten everything he said, that is working on the farm, tilling the soil, all those farm work he had forgotten, or the ripening the cornfield, all those farm activities were forgotten by him because he wasn't interested to settle in that particular area. So he had gone from this place, and the distance was totally 100 miles from the place. And to villages great deal, an ocean flowed to between. And he did not come in contact with other people because he had only need of business. So he was always thinking over the business. So he had forgotten everything, the background related with his family relations. आता तो काय म्हणतोय, गाव सोडून जातो. जो ॲस्ट्रॉलॉजर गाव सोडून का जातो? कारण त्याला त्याच्या गावामध्ये प्रगती होत नाही. त्याच्या गावात त्याची प्रगती होत नाही म्हणून तो गाव सोडून जातो. वडिलांची ज्या जमीन आहे, जी काय जमीनशक मालमत्ता, त्या सगळ्यांना तो रामराम ठोकतो. तो म्हणतो नाही, या गावामध्ये आपली प्रगती होणार नाही, आपल्याला इथून जावं लागेल, आपल्याला जमीन खसायला जमणार नाही. ही मनस्थिती या ज्योतिषाची आहे. म्हणजे मला सांगायचं की ज्योतिषाची प्रवृत्ती लेखानं कशी व्यक्त केलेली आहे ठिकाणी, की ज्योतिषशास्त्र करणारी माणसं शेतामध्ये किंवा रानामध्ये रमत नाहीत. जेवढा पैसा कसा मिळेल, की जो विना कसाचा पैसा मिळेल, विना घाम गाळता पैसा मिळेल, या प्रकारची प्रवृत्ती ज्योतिषाची आहे. म्हणजे सर्वसामान्य माणसाचं जीवन कसं आहे, की जो काम न करता एखाद्या गोष्टी अपेक्षा करतो, ते आळशी माणसं आहे. तसं या ठिकाणचा जो ॲस्ट्रॉलॉजर आहे, हे चित्रित केलेलं जे पात्र आहे ते आळशी पात्र म्हणून आर.के. नारायण यांनी चित्रित केलेलं आहे. म्हणून तो म्हणतो वडिलांची संपत्ती जी काय मालमत्ता आहे त्याला तो विसरून जातो. रानातली काय कामं करणं, पिकं कापणे, सगळ्या बाबीला तो सोडून जातोय आणि एका वेगळ्या ठिकाणी स्थिर होतोय. आणि स्थिर झाल्यानंतर परत तो काय करतो, आपल्याला जी कुटुंब आहे, आपली पत्नी आहे, याच्या समेत स्थिरावलेला आहे, बाकी कुठे तो लक्ष देत नाही. आणि अशा प्रकारे त्यानं हे जे काम करत असताना किती मैलाचं अंतर तो काटून आला, 100 शेकडो मैल अंतर काटून तो त्या ठिकाणी आलेला आहे. ही हॅड अ वर्किंग अनालिसिस of the mankind's trouble, marriage, money, and tangles of the human ties, long practice there, sharpen his perception. Within 5 minutes, he understood what was wrong. He charged 3 pies per question. He had made the analysis of his behavior. He had a number of problems. Those problems are problems of money, problems of human life,
marriage, all those problems were standing in front of him non-stop. But he was facing those problems with the courageously, with the courage, because he knew that if he is not ready to adjust with that critical condition, he had not a right to live happy life. So trying to adjust with each and every critical condition. But he was telling the forecast, and the total rate of that forecast was 3 pi per forecast. आता या पॅरेग्राफमध्ये तो काय म्हणतोय की वर्किंग क्लास मधला जरी असला, कामगार वर्गामधला हा जरी असला माणूस, तरी देखील या माणसाला ज्योतिष सांगून पैसे मिळवायचे, रानामध्ये कष्ट करून पैसे नाही मिळवायचे. पण त्याच्या पुढे अनेक प्रकारचे प्रश्न निर्माण होतात. कोणते प्रश्न आहे? पहिला प्रश्न आहे पैशाचा. पैसे कसे मिळवायचे हा प्रश्न, कौटुंबिक प्रश्न त्याच्या पुढे निर्माण झालेले आहेत. आणि त्यानंतर त्यातून त्याच्या मनामध्ये वेगवेगळ्या जाणीवा निर्माण झालेल्या आहेत. त्या जाणीवेनं मन कसं मनामध्ये काहूर माजलेलं आहे. आता कसं जगावं की मला असं त्याची अवस्था झाली, ज्यावेळी त्याला गिराईक मिळत नाही त्यावेळी त्याच्या मनाची अवस्था अशी होते. म्हणून तो ज्योतिषी त्या विचारामध्ये पडतोय. पण असं असून सुद्धा त्या ज्योतिषाला नेहमी वाटतं आपण काय ना काहीतरी केलं पाहिजे, आपण धडपडलं पाहिजे. आणि म्हणून तो काय ठरवतोय, ज्योतिष सांगायचा दर काढला त्यानं. तो दर म्हणतोय की एक ज्योतिष मी सांगितलं ना तर तुम्हाला तीन पेनी द्यावे लागेल, 3 रुपये द्यावे लागेल. अशा भाषेमध्ये बोलतोय. 3 रुपये द्यावे लागेल, माझा दर आहे. मी ज्योतिष सांगितलं ना एकाचं, ते मला पैसे द्यावे लागेल. मग अशा प्रकारे तो या ठिकाणी आपले चार्जेस आकारतो आहे. नेव्हर ओपन हिज माउथ टिल द अदर हॅड स्पोकन फॉर ॲट लीस्ट 10 minutes without provided him enough stuff, dozens of answer when he told the person before him, gazing at his palm. The important judgment explained by the writer of the astrologers. Astrologers are not directly explaining the particular forecast of his customer. They are first persuading him, forcing him, you have to speak. What is your problem? What is your problem? When the customer is speaking, I have a number of problems. Then he say that, yes, that problem is correct problem and your problem will be solved. So, relax. Means first judgment of the astrologer is to take out the important thing from his heart and then explain, so that the customer will be relaxed and be happy. He was always asking number of questions to that customer. After watching the palm of his customer, and the customer is definitely believing in that astrologer, and that is the policy or the judgment used by the astrologer to gaining money from the customer. आता ज्योतिषांची भाषा इथं लेखकाने सांगितलेली आहे. ज्योतिषी कधी मनानं बोलत नसतो. ज्योतिषी किंवा देवरसपण करणारी माणसं फक्त तुमच्या चेहऱ्याकडे पाहतात आणि चेहरा वाचन करतात की या व्यक्तीच्या नेमकं मनात काय चाललंय. ही देवरसपणातली एक पद्धती आहे. तसं आमचा जो देवऋषी धड्यामध्ये आर.के. नारायणनं जो निर्माण केलेला आहे, तो देवऋषी सुद्धा त्याच तंत्राचा तो वापर करतोय. तो कसा तंत्र वापरतोय? ज्यावेळेला गिरायक त्याच्या पुढे समोर येऊन बसतं त्यावेळी तो त्या गिरायकाला विचारतो, बाबा तुझी काय समस्या. जसं आपण दवाखान्यामध्ये गेल्यानंतर उदाहरण देतोय, दवाखान्यामध्ये गेल्यानंतर डॉक्टर म्हणतात तुम्हाला काय होतं, मला कोणता तरी त्रास होतो. त्यावरून डॉक्टर अंदाज काढतो की याला हे होतंय, यथार्थ या प्रकारच्या गोळ्या दिल्या पाहिजे. म्हणजे कोणताही व्यक्ती व्यावसायिक हा गिरायक समोर आल्यानंतर त्याला वेगळ्या प्रकारचे प्रश्न विचारून घेतो आणि ते प्रश्न विचारून घेऊन त्याच्यावरती निदान करतोय. तसं ॲस्ट्रॉलॉजरला त्याच्या धंद्याचे एक वैशिष्ट्य असं आहे की ज्या वेळेला लोक त्याच्या पुढे देवस्थान पाहण्यासाठी येतात, गिरायक येतं, त्यावेळी तो त्या गिरायकांना प्रश्न विचारतो, तुझा काय प्रॉब्लेम आहे, तुझी काय समस्या आहे. मग ते गिरायक बोलल्यानंतर मग तो म्हणतो तुझा तळहात मला दाखव. तळहात दाखवल्यानंतर तो तळहात पाण्यामध्ये ज्योतिषी इतका त्या गिरायकाला रमून जातो, ते गिरायक स्वतःला विसरून जातं आणि ते पटापटापट बोलायला सुरुवात करतं की माझा प्रॉब्लेम असा आहे, माझ्या प्रकारच्या समस्या. अशा प्रकारे या ॲस्ट्रॉलॉजरनं लोकांच्या ज्या काही समस्या त्या पर्यंत ऐकून घेतल्या आणि ऐकून घेऊन त्याच्यावरचे उपाय काढलेले आहेत. आणि म्हणजे मला सांगायचं आहे की या ठिकाणी त्यानं केलेले सर्व प्रयत्न हे त्याच्या फायदेचे ठरले. हे वैशिष्ट्य या ॲस्ट्रॉलॉजरचं आहे. और क्वेश्चन, is there any woman in your family, maybe even distant relative, who is not well disposed towards you or gave an analysis of character? Most of our troubles are due to your nature.
Then he had asked only one questions related with a woman. Whether that woman is available in our family. Yes, that woman is available in our family, and that woman is definitely problem of you. So be safe from her, keep aloof from her. Definitely that woman is a very problematic woman. पण ज्योतिष काय म्हणतो, तुमच्या कुटुंबामध्ये कोण एखादी बाई आहे का, एखादी स्त्री आहे का की जी प्रॉब्लेम निर्माण करते. मग अशा प्रकारचे प्रश्न विचारल्यानंतर माणसाच्या मनाला लगेच लागतं, हा माझ्या कुटुंबामध्ये मला त्रास देणारं कोणतं आहे. असे प्रश्न त्या माणसाच्या मनामध्ये निर्माण होतात ज्या वेळेला देवरशी प्रश्न विचारतो, ॲस्ट्रॉलॉजर प्रश्न विचारतो त्यावेळेला. मग यानं त्या प्रश्नाचं उत्तर मागितल्याबरोबर तो लगेच त्याला सांगतोय, मग त्यावरून तो निदान काढतोय. याचा अर्थ त्या असणाऱ्या ग्राहकाचं, त्या असणाऱ्या गिरायकाचं 100% मन देवरशी आपल्या बोलण्यातून काढून घेतो आणि त्याच्यावरती काय करतो, हिप्नॉटिझम करण्याचा प्रयत्न करतोय. म्हणजे तो गिरायक पूर्णतः त्या असणाऱ्या देवरशाच्या किंवा ॲस्ट्रॉलॉजीच्या कब्जामध्ये जातं, स्वाधीन होतं. How can be otherwise? Saturn, where he is, you have to impetuous and rough exterior. This endeared him to their heart immediately, even midst of love, to think that he was a forbidding exterior. Then he had asked only one questions related with the satellites. Saturn, this is a satellite available in the sky. That Saturn is not the good mark in our life. That Saturn is always troubling us, so we are always keeping fast. We are always keeping fast, eating food material or the snack material at the time of the fast. परत तो ज्योतिषी प्रश्न विचारतो की तुमच्या घरामध्ये कोणाला शनिपीडा आहे का. सॅटर्न म्हणजे शनिग्रह, हा शनिग्रह पीडा आहे का विचारतोय. आणि मग शनिग्रह पीडा असल्यामुळं तुम्हाला याचा त्रास होतोय असं तो त्या ठिकाणी सांगत असतोय. म्हणजे त्याला सांगायचं आहे की आपण जे काही करतोय ते शनिपीडेमुळं घडतंय, त्याचा त्रास तुम्हाला आणि मला होतोय. अशा प्रकारचं वक्तव्य ॲस्ट्रॉलॉजर या ठिकाणी करतो आहे. शेवटच्या या असणाऱ्या पॅराग्राफमध्ये लेखानं काय सांगितले की तुम्ही कोणत्याही प्रकारच्या शनिपीडेवरती जर विश्वास ठेवत असाल तर तुम्हाला तुमचं जीवन चांगल्या प्रकारे जगता येणार नाही. आपलं जीवन जर आपल्याला चांगल्या प्रकारे जगायचं असेल तर कोणत्याही भ्रामक कल्पनेवरती किंवा ॲस्ट्रॉलॉजी ज्योतिषशास्त्रावरती तुम्ही जर विश्वास ठेवून राहत असाल तर तुम्हाला चांगल्या प्रकारे जीवन जगता येणार नाही. म्हणजे संदेशातून आर.के. नारायण लेखक सर्वांना देतोय, विद्यार्थी वर्गांना 12वीच्या देतो आहे की विद्यार्थी वर्ग जर अशा भ्रामक कल्पनांच्या पाठीमागे लागत असेल तर त्याचं जे शैक्षणिक कार्य आहे ते शैक्षणिक कार्य प्रामुख्यानं दीर्घकाल योग्य रीतीनं चालणार नाही. आणि म्हणून तर हा धडा त्यांनी दिला ॲस्ट्रॉलॉजर्स डे. म्हणजे गिरायकाचं उदाहरण त्या ठिकाणी देतोय. गिरायक त्याच्यामध्ये रमत आहे आणि गिरायकाला कशा प्रकारे रमवतो आपलं त्याचं मन वळवण्याचा प्रयत्न करतोय. शनिपीडा, सॅटर्न वगैरे या बाबी या ठिकाणी दिल्या, पण या सर्व बाबी लेखकानं काल्पनिक वापरलेल्या आहेत आणि कल्पनेच्या माध्यमातून त्यानं हा भाग स्पष्ट केलेला आहे. अशा प्रकारे 1.1 An Astrologers Day Part 2 इथे संपतो. थँक्यू.